पाटेक्स पकवानमध्ये नीतू तुमचं स्वागत करत आहे। तर आज आपण बनवत आहोत खानदेशी पद्धतीचं झणझणी चिकन रस्सा भाजी, जी असणार आहे एकदम झणझणी तरीवाली। तर आज बघूयात आपण त्यासाठी काय साहित्य लागतं आणि ती भाजी कशी बनवायची। सर्वप्रथम आपण याची बॉईलची रेसिपी म्हणजेच चिकनचं सूपही बनतं त्याच्यामध्ये। जर लहान मुलं घरात असतील ते चिकनचं सूप त्या मुलांनाही आपल्याला देता येतं। आणि रस्सा भाजीमध्ये आपण ते टाकल्याने त्याची टेस्ट पण त्या रस्स्याची खूप छान होते। चिकन सर्वप्रथम आपण शिजवायचं आहे, तर त्यासाठी लागणार आहे चिकन। अर्थातच चिकन हे आपण नॉर्मली जसं आणतो तसं, पण मी चिकन विंग्स घेतलेले। आमच्याकडे साधारणपणे असं सगळ्यांना आवडतं। आपण नॉर्मल चिकन जे देतात लोक तसंही घेऊ शकतो, मागवू शकतो, आपल्या चॉईसनुसार आपण पीस घ्यायचे। तर मी इथे 300 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे दोन लोकांसाठी। त्यानंतर टाकणार आहे मी तमालपत्र, दोन लवंग, मिरी, याने या सूपची टेस्ट अति छान होणार आहे। आणि भाजीलाही ती एक टेस्ट जी असते त्या सूपमुळे ती अगदी छान होणार आहे। त्याच्यात टाकलाय मी छोटासा कांदा, एक बारीक चिरून। तुम्ही बघू शकता मी कांदा किती बारीक चिरलेला आहे। अर्थातच त्या सूपमध्ये त्या पाण्यामध्ये टाकायला आपण कोथिंबीर शक्यतो, आणि नंतर मग आपण त्यात टाकणार आहोत अद्रक लसणची पेस्ट आणि स्वादानुसार मीठ। आता इथे मी गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे ज्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलेलं आहे, छोट्या पळ्या, खूप मोठे नाही। आणि ते तेल गरम झालं की सर्वप्रथम मी टाकणार आहे त्यात तेजपान, लवंग, मिरी आणि हा कापून ठेवलेला बारीक कांदा। तर आपण सर्वात आधी हे तीनच वस्तू टाकायच्या आहेत। या तीन वस्तू टाकल्या की मग आपण त्याला हलवायचंय, त्याला व्यवस्थित। तुम्ही पाहू शकता की मी याला टाकल्यानंतर आता आपला अर्थातच मसाल्याच्या डब्यातल्या दोन वस्तू आपल्याला फक्त इथे सूपसाठी लागणार आहेत, त्या म्हणजे एक चमचा हळद आणि एक चमचा धणा पावडर। ही एक युनिक पद्धत आहे। नॉर्मली सूपमध्ये लोक फक्त हळद आणि मीठ टाकतात, पाणी टाकतात, चिकन टाकून एक बॉईल घेतात आणि मग ते सूप बनवतात किंवा तो रस्सा बनवतात। तर मी ही जी पद्धत दाखवली यानुसार तुम्ही हे चिकन बॉईल करा, ह्या आणि ह्या चिकनची एक टेस्ट बघा ती किती छान लागते ते। मग यानंतर तुम्ही अशाच पद्धतीने नेहमी बनवायला सुरुवात कराल याची मला गॅरंटी आहे। आता टाकले मी आलं आणि लसूण, मी सुरुवातीला नाही टाकलं एकदम कारण ते जळून जाईल। आता मी ते टाकते अद्रक आणि लसूणची एक चमचा पेस्ट। इथे मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकून, जे आपण पाणी टाकणार आहोत ते मी लासलं हे सगळं भांड्यामधलं लसूण आणि अद्रकचं पेस्टचं पाणी आहे हे टाकून देईन। आता तुम्ही बघू शकता कांद्यालाही छान रंग आलेला आहे आणि लसूण अद्रकही छान भाजलं गेलं आहे। यानंतर आपण टाकणार आहोत त्यात हे चिकनचे पीस। चिकनचे पीस मी अर्धा तास आधी धुवून ठेवले होते स्वच्छ, त्याच्यावर थोडंसं हळद आणि मीठ लावलेलं होतं आणि आता ते सगळं याच्यामध्ये टाकलं आहे। तुम्ही बघू शकता याला आपण मसाल्यात मस्त त्याला एक कोटिंग करून घ्यायची, त्या हळद मिठामध्ये छान कांदा सगळं त्याला लागेल। तुम्ही बघू शकता मी चिकन टाकल्यानंतर त्याला त्यात लगेचच पाणी घातलेलं नाही आहे, तर एक छोटीशी टीप आहे इथे। चिकन जेव्हा आपण या कुकरमध्ये या कांद्यासोबत घालतो तेव्हा त्यात लगेचच पाणी ओतायचं नाही आहे, कारण का तर त्याचं एक स्वतःचं पाणी सुटतं, ते आधी सुटू द्यावं। आणि त्यानंतर आपण त्यात मी हे तांब्या भरून गरम पाणी करून ठेवलेलं आपण ते त्यात टाकणार आहोत। तर आता हे 2 ते 3 मिनिटं साधारण आपण त्याला फक्त हलवत राहायचं। दिसतंय तुम्हाला इथे खाली आता तेल सुटायला लागलं, याचं पाणी आटलंय। आता आपण या स्टेजला इथे यात आधी लसूण आणि आदलचं जे पाणी होतं ते टाकून घेऊया। म्हणजे तेल सगळं स्वच्छ होईल। आपण त्यात आता हे गरम पाणी टाकून देऊ। आता तुम्ही इथे बघायचंय तुम्हाला सूप किती हवं आहे। तुम्हाला जर फिक्क सूप जास्त काढून ठेवायचं असेल तर तुम्ही अजूनही पाणी त्यात टाकू शकता। मी अजून यात पाणी घालणार आहे कारण आम्ही फिक्क सूप पण सकाळी सर्व करू। आता पाणी घातल्यानंतर यात आपण सगळ्यात शेवटी टाकूयात ही कोथिंबीर जी आपण कापून ठेवली आहे। याच्याने एक त्या पाण्याला म्हणजे त्या सूपला छान टेस्ट येते, रसालाही छान टेस्ट येते।
आता आपण कुकरचं झाकण लावून त्याच्या चार शिट्ट्या करूया, जरी की चिकनही छान शिजेल आणि नंतर आपल्याला ते चेक करावं लागणार. बहुधा मोठ्या कुकरमध्ये जेव्हा आपण हे चिकन शिजायला ठेवतो तेव्हा चार शिट्ट्या पुरेशा आहेत. छोटं कुकर जेव्हा आपण लावतो तेव्हा कधीही एक शिट्टी जास्त घ्यावी. हे गरमागरम सूप प्यायलाही खूप छान लागतं आणि रसाही याचा खूप टेस्टी होतो. तर ही जी झणझणीत चिकनचा रस्सा भाजीची मी रेसिपी सांगत आहे, ती जर तुम्हाला आवडली तर तुम्ही या रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला. आता आपण पाहू शकता चिकन ग्रेव्हीसाठी जो मसाला आपल्याला लागणार आहे, जो बनवायचा आहे, त्यासाठी जे साहित्य आहे ते दोन कांदे जे मी बारीक चिरून घेतले, जे पटकन आपल्याला फ्राय करता येतील आणि ते पटकन शेकले जातात. त्यानंतर घेतलं आहे मी खोबरं. खोबरं हे आपल्या स्वादानुसार आपण कमी जास्त करू शकता. काही लोकांना खोबरं हे आवडत नाही तर त्यांनी हे स्किप केलं तरी चालेल. पण जर चिकन ग्रेव्ही, मटन ग्रेव्ही ह्या ज्या मसाली भाज्या असतात, रस्सा भाजी असते, जो एक ग्रेव्हीला टेस्ट असते ती ह्या खोबऱ्यामुळे पण असते. त्यामुळे हा खोबरं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धी वाटी घेतलेली आहे खोबरं. नंतर 7 ते 8, 10 पाकळ्या कमीत कमी घ्यायच्या, ज्याने टेस्ट अगदी छान होते त्या मसाल्याच्या ग्रेव्हीला. नंतर मी इथे घेतले आल्याचे काही काप, बारीक बारीक कापून. नंतर आपल्या मसाल्याच्या डब्यातलं हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि काश्मीरी तिखट. काश्मीरी तिखट हे फक्त रंग येण्यासाठी, ज्याने त्या ग्रेव्हीला एक छान लाल कलर येतो. आणि अर्थातच धना पावडर हे 2 चमचे. जेव्हा कांदा आपण शेकू, शेकण्याची क्रिया पूर्ण झाल्यानंतर आपण धण्याची पावडर टाकणार आहे, ज्याने की धण्याची पावडर जळणार नाही. तर आता मी गॅसवर ठेवलं आहे एक कढई. मी साधारणपणे हा मसाला शेकण्यासाठी लोखंडाची कढईच प्रिफर करते, ज्याने की या कढईमध्ये छान तो मसाला शेकला जातो आणि त्या ज्या लोखंडाच्या कढईतला जो एक स्वाद असतो तो त्याची लज्जत जास्त वाढवतो. म्हणून मग मी आता इथे घेतलेली लोखंडाची कढई, त्यात मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की आपण लगेचच त्यात कांदा टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता हे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, जी 4 लोकांसाठी ही ग्रेव्ही आपल्याला पुरेशी असते. तुमच्याकडे किती व्यक्ती आहेत त्यानुसार तुम्ही कांदा आणि त्यांचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. गॅस हा मीडियम टू लो हीटवरच ठेवायचा आहे, फास्ट गॅस नाही ठेवायचा. आणि मग आपण कांद्याला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. आपल्याला हे कांदा शेकायला साधारणतः 10 मिनिटाच्या आत आपल्याला हा कांदा शेकणा होऊन जातो. कांदा हा थोडासा असा पसरवून ठेवायचा आहे कढईमध्ये. लोखंडाच्या कढईत ॲल्युमिनियमच्या कढईपेक्षा किंवा इतर पॅनपेक्षा पटकन भाजला जातो आणि कलरही पटकन येतो याला ब्राऊन. तुम्ही पाहू शकता मी सुरुवातीला हा कांदा असा कढईमध्ये पसरवून ठेवला आहे. आता कांदा लवकर भाजण्यासाठी जी आपली एक टीप आहे ती म्हणजे मीठ. आपण कांदा भाजताना त्यात थोडंसं जर मीठ घातलं तर कांद्यातलं जे पाण्याचा अंश असतो तो लगेच निघून जातो, म्हणजेच कांदा शेकण्याला लवकर सुरुवात होते. तर मी आता इथे थोडंसं मीठ घालते, थोडंसं घालायचं ज्याने की कांदा पटकन भाजला जाईल. मीठ टाकल्यानंतर त्याला लगेच हलवून द्यायचं. तुम्ही बघू शकता कलर ब्राऊन यायला सुरुवात पण झालेली आहे, म्हणजे कांदा आपला 10 मिनिटाच्या आत हा भाजून होतो. आपला मसाला जर रेडी असेल तर भाजी करायला वेळ लागत नाही. आता आपण सूप मगाशीच बनवून ठेवलं आहे, ज्याची मी तुम्हाला पद्धत पण सांगितली आहे. थोडासा वेगळं सूप बनवलं होतं. नॉर्मली सर्व लोक हळद आणि मीठ टाकूनच चिकनला बॉईल करतात. मी त्यात थोडीशी प्रोसिजर जी सांगितली आहे ती तुम्ही फॉलो करा, ज्याच्याने तुमच्या चिकनची लज्जत ही त्या रस्याची टेस्ट अगदी छान होणार आहे. आणि स्पायसी किती करायचं हे तुम्ही ठरवू शकता. जसं खानदेश म्हटलं की थोडंसं ते लोक तिखट खातात, झणझणीत खातात, एक स्वाद असतो. तसं जर तुम्हाला नको असेल तर तुमच्या घरातल्या लोकांच्या हिशोबाने तुम्ही त्यात तिखट हे ॲडजस्ट करू शकता. हे रस्याचं नाव जरी झणझणीत मस्त चमचमीत असा खानदेशी रस्सा असला तरी तिखटाचं प्रमाण तुम्ही आपल्या घरातल्या लोकांच्या हिशोबाने ॲडजस्ट करून तुम्ही हा रस्सा बनवू शकता.
फक्त याच्या ज्या स्टेप्स आहेत त्या फॉलो करा, रसा अगदी छान टेस्टी होणार आहे. तुम्ही बघू शकता आता कांद्याला किती छान रंग यायला सुरुवात झालेली आहे. कांदा आपल्याला खूप कडक कडक नाही बनवायचा, तर सॉफ्टच ठेवायचा. आता मी एक गॅस एकदम स्लो करणार आहे आणि कांदा असा व्यवस्थित भाजून घेणार आहे. या रसाची जी लज्जत आहे ती या कांदा शेकण्यावर, खोबरं शेकण्यावरती, हा मसाला आपण कशा रीतीने भाजतोय त्या मसाल्याच्या भाजण्याच्या त्या रीतीवरती या रस्याची टेस्ट अवलंबून असते. आपण मसाला भाजायला जर खूप घाई केली, फटाफट केला, त्याला रंग येऊ दिला नाही, तर मग त्या ग्रेव्हीची टेस्ट पण तशी तुम्हाला जी अपेक्षित आहे ती मिळणार नाही. म्हणून ही प्रोसिजर थोडीशी पेशन्स घेऊनच करायची आहे. व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे, त्याला रंग ब्राऊन आणायचा आहे, पण त्याला जाळून नाही ठेवायचं. आणि लोखंडाच्या कढईतली हीच एक टेस्ट त्याला खूप छान लज्जत आणते, की आपण म्हणूनच मसाला भाजताना शक्यतो लोखंडाच्या कढईचा यूज करावा. तुम्ही बघू शकता कांद्याला किती छान रंग आलेला आहे. आता मी या स्टेजवर टाकणार आहे. इथे इतका कांदा भाजून झाल्यानंतर मी लगेचच त्यात हे किसलेलं जे खोबरं आहे ते मी टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता मी जे खोबरं घेतलेलं होतं ते मी इथे टाकून दिलंय. आता आपण हे खोबरं पण त्यात व्यवस्थित मिक्स करायचंय. मी अगदी 2 टीस्पून इतकंच तेल या मसाला शेकण्यासाठी यूज केलंय. बाकीचं आपण जे तेल घालणार आहोत तो मसाला हा शेकू तेव्हा. आता हा मसाला व्यवस्थित शेकणा होतोय. खोबरं आपल्याला जाळायचं नाही, कारण खोबरं किसून घेतले असल्यामुळे ते लवकरच भाजलं जातं. खोबरं टाकल्यानंतर मी सततच त्याला हलवत आहे, ज्याने की खोबरं जळू नये त्या कढईमध्ये. आता तुम्ही पाहू शकता मस्त खोबरं आणि कांदा हा छान भाजला गेला आहे. आता इथे मी गॅस बंद करणार आहे, मात्र कांदा आणि लसूण मी या कढईतच ठेवणार आहे, की कढई गरम आहे तर उरलेले कांद्याची जी क्रिया असेल, जर त्याला थोडं वाटत असेल की थोडंसं भाजून घ्यावं, आपण प्लेटमध्ये थंड करायला न काढता त्या कढईमध्येच थोडा वेळ राहू द्यावं, ज्याने की थोडा जिथे कांदा कच्चा वाटत असेल आपल्याला ती बाजू पण नीट शेकली जाते. तर आपण गॅस बंद करूयात आणि आता इथे टाकूयात आपण धण्याची पावडर, साधारणतः 1 ते 2 चमचे. आणि आता या पावडरला पण आपण हलवून घेऊ व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये, ज्याने की तो धण्याची पावडर पण त्या मसाल्यासोबत व्यवस्थित शेकली जाईल. आता इथे आपण हे सोडून देऊयात. त्यानंतर आता इथे आपण टाकूयात यात लसणाच्या ज्या आपण पाकळ्या घेतलेल्या आहेत, कमीत कमी 10 पाकळ्या मी इथे घेतलेल्या आहेत. या 10 पाकळ्या आणि जे आल्याचे तुकडे कापून घेतलेले आहेत बारीक बारीक, ते काप हे मी कढईमध्ये टाकलेले आहे. त्याला आपल्याला शेकायचं नाही आहे, जस्ट गरम कढईमध्ये आपण त्याला टाकून द्यायचं आहे, पण त्याला वेगळं काही शेकण्याची गरज नाही. हे लसूण आणि अद्रकची जी पेस्ट आहे ती मसाला जेव्हा आपण तेलामध्ये शेकणार आहोत नंतर वाटल्यानं, तर तो शेकला जाणार आहे. तर आपण घेऊयात हा मसाला थोडा थंडा झाल्यानंतर वाटायला. आता तुम्ही पाहू शकता मी कांदा लसणाचा जो मसाला शेकला होता तो मी आता मिक्सर ग्राइंडरमध्ये वाटून घेतलंय. वाटताना मी यात टाकलंय आपलं रेग्युलर तिखट, काश्मीरी लाल मिरची 1 चमचा, रेग्युलर तिखट 2 चमचे, आणि गरम मसाला काळा मसाला. जो चिकन मसाला आणि काळा मसाला यात विशेष फरक नसतो. चिकन मसाला आपण रेडीमेड आणतो, काळा मसाला आपला घरचा आहे. मी चिकनसाठी शक्यतो घरचा जो बनवलेला काळा मसाला आहे तोच मी यूज करणार आहे. झणझणीत चणचणीत म्हटलं की थोडासा स्वाद हा घरचा असतो. बाहेरचे मसाले कितीही केले तरी ते थोडे मिळमिळीत असतात. मी इथे यूज केला आहे तो काळा मसाला 3 चमचे छोटे. तुम्ही चमचे तर बघितलेलेच आहे माझ्या मसाल्याच्या डब्यातले, अगदी छोटा आहे. म्हणून मी हे 3 चमचे काळा मसाला टाकलेला आहे, 2 चमचे रेग्युलर लाल तिखट टाकलंय. प्रत्येकाचं घरातलं लाल तिखट हे वेगळं असतं. कोणी कोणी खूप तिखट खातं रेग्युलर, कोणी मिक्स वापरतं, कोणी एकदम नॉर्मल कमी तिखटाचं असतं. माझं मीडियम आहे म्हणून मी हे 2 चमचे आणि काश्मीरी तिखट हे रंग येण्यासाठी आहे म्हणून मी तो 1 चमचा टाकलेला आहे. एवढे मसाले मी यात घातल्यानंतर थोडंसंच पाणी यात टाकलंय आणि मिक्सरमध्ये छान वाटून घेतलंय.
आता आपला वाटलेला मसाला तयार आहे। आपण आता तो या कढई मध्ये टाकणार आहोत। जी कढई मी गॅसवर गरम करायला ठेवली आहे त्यात मी दोन पळ्या तेल टाकलेले, दोन मोठे चमचे तेल टाकले। आता त्यात मी हा मसाला टाकणार आहे। आपण हा मसाला वाटताना जितकं कमी तेल टाकणार आहोत तितकं या मसाल्याला भाजायला कमी वेळ लागणार आहे। आपण जितका तो मसाला पाणी टाकून वाटणार आहोत तितकं मसाला भाजायला वेळ जास्त लागणार आहे। का तर मसाल्यामध्ये आपण वाटताना जे पाणी यूज करणार आहोत ते पाणी या मसाल्याला शेकायला थोडासा वेळ लावतो। म्हणून आपण मसाला वाटण्यापुरतंच म्हणजे मसाला वाटता येईल इतकंच आपण त्यात पाणी टाकावं आणि मिक्सरमध्ये ते छान फाईन पेस्ट त्याची करून घ्यावी। आपण यात कोणते गरम मसाले वरतून वेगळे घातले नाही आहेत, अख्खे मसाले यात काळा मसाला सगळे जिन्नस एकत्र येतात आणि हा घरचा मसाला असल्यामुळे त्यात मी सगळे पदार्थ टाकलेले आहेत म्हणून मला वेगळे अख्खे मसाले टाकण्याची यात गरज नाही। मात्र तुम्हाला सूप बनवताना मी जे सांगितलं होतं तशी तुम्ही स्टेप ही फॉलो करा। मी सूप बनवताना काल दोन लवंग आणि एक तमालपत्र टाकलं होतं, तसं तुम्ही त्यात आणि तीन काळी मिरी टाकली होती त्या गरम तेलामध्ये जेव्हा मी हे चिकन शिजवलं होतं त्या सूपमध्ये। तर आपण ते जे सूप बनवलंय त्याची ती टेस्ट असणार असते त्या पाण्याची, त्यामुळे मी वेगळं याच्यात अख्खे गरम जे मसाले आहेत खडे मसाले ते मी यात टाकले नाही। आता आपण हा मसाला व्यवस्थित भाजून घेऊयात। तुम्ही पाहू शकता आता या मसाल्याची भाजण्याची प्रक्रिया होत आहे। तुम्ही पाहू शकता मसाला आपला छान शेकतोय आणि त्याला व्यवस्थित तेलही सुटतंय। अजून एक टीप, आपण जेव्हा कोणतीही मसाले भाजी करतो तेव्हा त्या शक्यतो गरम पाणी टाकावं। इथे गरम पाणी केलेलं आहे, गरजेनुसार आपण ते टाकणार आहोत। गरज नसली तर पाणी टाकायचं नाही, कारण सूप टाकल्यानंतर आपण त्याची ती कन्सिस्टन्सी बघूया आपल्याला किती रसा घट्ट किंवा पातळ हवा आहे। तर तुम्ही गरम पाणी करून ठेवायचं, गरज लागली असते टाकावं अन्यथा नाही। आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला लागलेला आहे तो आपण त्यात गरम पाणी टाकूया आणि त्याला व्यवस्थित काढून घेऊया। हे पण पाणी मी इथे टाकणार आहे, अजून थोडस पाणी मी इथे टाकते गरम। थोडं टाकते नंतर मग टाकते, परत एकदा आपण छान याला भाजून घेऊ। पाणी टाकल्यानंतर थोडस वाटतं आपल्याला त्याची तरी कमी झाली आहे, पुन्हा हे तेल त्यावर यायला सुरुवात होते। तर घाबरायचं नाहीये, गॅस बारीक करायचा आहे आणि छान होऊ द्यायचंय। आता आपण त्याच्यावरती थोडस झाकण ठेवायचंय ज्याने की ते तेल जे खूप उडतंय भांड्यातलं ते आपल्या अंगावरती कमी उडणार आहे। मी इथे एका वाटीमध्ये सूप काढून ठेवलंय, तुम्ही बघू शकता सूपचा कलर किती छान आलेला आहे। ज्याला जर ही भाजी तिखट वाटली त्याला हे सूप आपण त्याच्यामध्ये टाकून थोडस देऊ शकतो ज्याने की तिखटपणा हा त्या भाजीचा कमी होईल। नॉर्मली आपण आपल्या लोकांच्या हिशोबानेच हे तिखट घालावं, पण जर लहान मुलं घरात असतील तर अशी एक वाटी सूप मात्र नक्कीच बाहेर काढून ठेवावं ज्याने की या भाजीची लज्जत ही त्या मुलांनाही मिळेल, त्यांना ही भाजी खाता येईल। तर अशी एक वाटी नेहमी छोटे मुलं असताना सूप काढून ठेवावं। आता मी झाकण बाजूला करते आणि तुम्ही बघू शकता भाजीला किती छान तवण येते। थोडस अजून आपण त्याला भाजून घेऊ आणि नंतर आपण त्या चिकनची सूप आणि चिकनचे पीस त्यात ऍड करूयात। या स्टेजला आपण इथे थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत ज्याने की या कोथिंबीरीचा जो स्वाद आहे तो मसाला भाजताना त्यात येणार आहे। उरलेली कोथिंबीर मी जेव्हा ग्रेव्ही पूर्ण तयार होईल भाजी तयार होईल त्यानंतर मी थोडी टाकणार आहे। कोथिंबीर ही त्या भाजीची लज्जतही वाढवते आणि त्याचं रंगरूपही फुलवते। जर भाजीमध्ये कोथिंबीर आपण टाकली नाही तर ती भाजी जणू हसत नाही असंच आपल्याला वाटत असतं, म्हणून कोथिंबीर ही स्वयंपाकघरात भाजीत ही असावी असं मला वाटतं। तुम्हाला काय वाटतं? तसंच ना। आता तुम्ही पाहू शकता मसाला व्यवस्थित भाजला गेलाय, सर्व साईडने तेल सुकतंय
असंच तेल जेव्हा वरती यायला सुरुवात होते आपण त्या स्थितीलाच त्या स्टेजलाच आपण यात चिकन टाकणार आहोत. अजून थोडं तेल वरती येऊ द्यावं असं मला वाटतं. थोडंसं तेल आपण अजून वरती येऊ देऊ, त्यासाठी झाकण ठेवूया म्हणजे छान तेलाची तवंगी वरती येईल. आता मी याच्यात चिकन शिफ्ट केलंय आणि जे सूप बनवलं होतं आपण मगाशी ते सगळं शिफ्ट केलंय. आता त्याला एक छानशी उकळी आणू आणि उकळी आल्यानंतर याला गरमागरम पोळीसोबत भातासोबत म्हणजे आता भाकरीसोबत सर्व्ह करू. रसा ठेवताना मात्र आपण हे काळजी घ्यावी की जर रसा हा आपल्याला भाकरीसोबत खायचा आहे तर तो पातळ ठेवावा, पोळीसोबत खायचा असेल तर मीडियम दाटसर ठेवला तरी चालतो. आज मी इथे मीडियम दाटसर ठेवलाय कारण हा मला हा रसा चपातीसोबत खायचा आहे, भातासोबत खायचा आहे. तर चपाती आणि भातासोबत खाण्यासाठी हा रशाची जी कन्सिस्टन्सी आहे ती योग्य आहे. आता याला आपण छान एक उकळी घेऊया. त्याच्यावर उकळी आली छान की ही उरलेली जी कोथिंबीर कापून ठेवलेली आहे ती मी यात टाकणार आहे आणि गरमागरम पोळी भातासोबत या भाजीची लज्जत आपण घेऊयात. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल, हा चिकन रसा खानदेशी चिकन रशाची पद्धत जर तुम्हाला आवडली, ही रेसिपी मी सांगितली आहे ती जर तुम्हाला आवडली तर या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान तवंग आलेली आहे, ही तरी आलेली आहे आणि या तरीने या भाजीला इतकी छान लज्जत येणार आहे त्याचा तुम्ही आस्वाद नक्कीच घ्या. आता तुम्ही पाहू शकता आपलं चिकन सूप आणि चिकन रसा एकदम मस्त झणझणीत तरीदार असा रसा तयार आहे आणि या तरीचा रस्याचा तुम्ही नक्कीच आस्वाद घ्या. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.